Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. बिलिवत्सांचो धुडगूस घालपी शिवोले 5 पिलर्स चर्चीचो डॉमिनिक मेडिकलाचे राजाव दिवन जामीन घेवन सुटलो। हिंदुत्ववादी म्हणटात धरचे आदी सगळे पुरावे ताब्यात घेवन धरपाचे। डॉमिनिकाचे घर सीज करून तपास केल्यार खंय सगळी कर्मां भायर सरतली। त्याबद्दल मी सरकारचा सुद्धा निषेध करतोय, कारण तो माणूस अटक होऊन सुटतो कसा? म्हणजे तुमच्याकडे त्याचे पाहिजे तसे तुम्ही पुरावे जवळ केले नाहीत। पुरावे जवळ करण्यासाठी तुम्ही त्याच्या अड्ड्यावर धाड घातली पाहिजे, त्याचा लॅपटॉप जप्त केला पाहिजे, त्याच्याकडे असणारे पत्रव्यवहार जप्त केले पाहिजे। त्याने एवढी संपत्ती कुठून जमवली, तो काय धंदा करतो आणि त्यातनं किती कमाई असते, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे सगळे पुरावे जर पोलिसांनी कोर्टासमोर ठेवले असते तर त्याची सुटका झाली नसती, हे माझं म्हणणं आहे। मुख्यमंत्री म्हणटा पोलिसांनी दिसता डॉमिनिकाचे घर सीज केला, सगळ्या आंगांनी तपास करता। धर्मांतरणाच्यो कारवायो खंय खपोवन घेवचे ना। तो सब कुछ इन्होंने सीज कर लिया है, वो ढूंढ रहे हैं और स्ट्रांगली दे आर इन्वेस्टिगेटिंग। इस तरह के ज़्यादा और कभी भी गोवा में इस तरह के धर्म परिवर्तन के केसेस को थारा नहीं दिया जाएगा और जितना स्ट्रिक्टली एक्शन इस तरह के एक्टिविटी जो सब लोग कर रहे हैं, इसी तरह के सभी के ऊपर हम एक्टिविटी करेंगे। मुझे लगता है ये जो डोमिनिक बोल के जो हैं वो इस तरह से जो गरीब लोग रहते थे, इनके ऊपर पैसे या बाकी की लालच देके वो धर्म परिवर्तन करने के लिए प्रवृत्त करता था। तो फिर द गवर्नमेंट विल टेक स्ट्रिक्ट एक्शन। मजगती हिंदू रक्षा महाआघाडीन म्हापशा गोवा फायल्स प्रदर्शन दवरिल्ले। थंय सभेत सरकारा कडेन मागण्यांचे थाराव जाले। इन्क्विजिशन शिवाजी महाराजा विशीं धडे अभ्यासक्रमात आसूंक जाय म्हूण थाराव। पोन्ने गोंया हातकात्रो खांब्या कडेन त्या हातकात्र्याचो इतिहास बरयल्लो जाय। टुरिस्टांकूय इतिहास कळपाक जाय, सरकारा कडेन मागणी। धर्मांतर विरोधी कायदा अँटी कन्व्हर्शन बिल आहे, तर ते सरकारने लवकरात लवकर पास करून घ्यावं। तसंच जे शालेय शिक्षण आहे, तर त्याच्यामध्ये आपला जो इतिहास आहे त्यामध्ये इन्क्विजिशनचा इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, तोही अंतर्भूत करावा। तसंच हातकात्रो काम जो आहे तर त्याचं संरक्षण व्हावं आणि त्या हातकात्रो खांबाच्या तिथेसुद्धा जो तिथला इतिहास आहे, त्या हातकात्रो खांबासंदर्भातला जो इतिहास आहे तर तो तिथे लिहिलेला असला पाहिजे। म्हणजे येणारे जे टुरिस्ट लोक आहेत तर त्यांनासुद्धा ते कळलं पाहिजे की नेमकं इथे जे हिंदू होते त्यांच्यावरती कसे अत्याचार होत होते। तर हा भाग जो इतिहास आपल्या हिंदूंनी इथे भोगलेला आहे, पूर्वजांनी भोगलेला आहे, तो सर्वांपर्यंत जावा अशी आपली सरकार दरबारी मागणी असणार आहे। हांगासल्या गोयच्या एक फादरान उल्लेख केलो की पोर्तुगीज हांगासर मोगान आयले, मोगान रावले, मोगान गेले। हो मोग कितें आसलो हे सत्य हांगासर ह्या प्रदर्शनांतल्यान दिसून येता। आमी मागता गोंयच्या जनते कडेन की तुमी हे प्रदर्शन पळया, जाणून घेया, जंय आवश्यक आसा थंय आमी येवपाक तयार आसा। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।